बघा आणि भात वगैरे करून ठेवल्याने आता भाजी तयार होती. जेव बसतो लागता कशा याने एकट्यान जिलेबी सगळ्यांका पुरवल्यान. केवढा मोठा काम केल्यान सुहास साळकरने. सुहास साळकर किती किती सांगितलं भरपूर केल्यान. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आता आपण जातो आमच्या गावात गायगोटन म्हणून एक देवस्थान आहे. तिथे गवळदेव साजरा होता. थंय जातो मित्रांनो. भरपूर मजा येतात. तिथे एक वडाचं मोठं झाड आहे आणि त्या झाडाखाली लोक तिथेच जेवण बनवतात आणि तिथेच सगळे लोक जेवणार. तर बघूया आता जाऊन तिथे कसं काय होतं. मित्रांनो, तुमच्या गावात पण असे सण होत असतील तर नक्की तिथे हे करा. कारण आपल्या जी आताची जी नवीन पिढी आहे त्यांना या सणांविषयी असं काहीच जास्त नॉलेज नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर शहराच्या ठिकाणी राहत असाल किंवा इतर कुठे बाहेर राहत असाल तर आपल्या गावी एकदा तरी वर्षातून या. कारण आपल्या गावी येल्याशिवाय कळत नाही की आपल्या गावी काय काय सण साजरे होतात, काय रूढी आहेत, काय रिवाज आहेत. हे कळण्यासाठी आपल्या गावीच येऊ हव्या. त्यामुळे तुम्ही नक्की गावी एकदा तरी वर्षातून एकदा तरी गावी येत जावा. त्यामुळे आपल्या मागच्या पिढीक पण ते कळक व्हाय आणि पुढच्या पिढीक पण ते कळक व्हाय की आपल्या गावी काय काय होतात. तर आता आम्ही आमच्या गावात जातो. माझ्याबरोबर श्रेयश पण येतात. तर तिथे गायगोटन म्हणून एरिया तिथे गवळदेव साजरा होतो. तर चला मग आमच्या गावचं गवळदेव कसं साजरं होतं हे तुमका दाखवूया. चला तर मग. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की व्हिडिओ आवडेल तुमका. आणि आवडलं तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबू विसरा नको, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर आता जाऊया आपण गायगोटणीवरती. तर बस चला मित्रांनो जाऊया आता गवळदेवा. आता सोपा जमली असते, जेवण वगैरे तळीत बनवतं ते. आता बघूया तर. मित्रांनो, आता आम्ही गवळदेवाच्या येलो. बघा इथं आमचं गवळदेव असतात. मस्त की सावली पण हा. जेवण बनवचं काम चालू आहे बघा. पाण्याची वगैरे सोय केली गावचे मुंगेकर त्यांनी पाण्याची वगैरे सोय केली. हे बाई मुंगेकर सगळे बसले आहेत. यायला देवस्थान आहे बघा. पूजा वगैरे करून झाली. लोक जमतात आता बघा. डायरेक्ट ऑनलाईन तर नमस्कार मित्रांनो, हे आपले भटजी काका आहेत गावचे. नमस्कार काका, सृष्टी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
काका मी माझं काय म्हणणं की हा जो गवळदेव उत्सव आहे हे केव्हापासून चालू आहे? उद्या सगळ्या या गावातील सगळ्यांच्या पूर्वजांच्या आधीपासून. अच्छा, म्हणजे खूप जुन्या पण त्याच्यावर. आणि म्हणजे गवळदेव म्हणजे नक्की उद्देश काय असतं त्याचं? उद्दिष्ट गावातली जी काही गाई गुरं जनावरं याची अधिपती देवता कोण तर गोपालकृष्ण. गोपालकृष्ण. गोपालकृष्णाच्या देवता सगळे बालगोपाळ सवंगडी मिळून गावचं एक या बाबतचं दैवत गाय गोठण. ओके. तर पुरातन काळापासून ही परंपरा या गावात हे लोक करत आलेले आहेत, सर्वजण एकत्र मिळून. अच्छा, म्हणजे गावातले सगळे लोक इकडे एकत्र येतात या दिवशी. मग याची तारीख असते की एक दिवस ठरवतात? नक्की तारीख नसते. अच्छा. या ठिकाणी ही जी काय महाप्रसादाची गवळदेवाची जी काय व्यवस्था करणारे व्यवस्थापक ग्रामस्थ, अच्छा, ते एकत्र येतात आणि टिपोरी पौर्णिमेनंतर दिवाळीनंतर मोठी दिवाळी ज्याला म्हटली जाते देवदिवाळी अशा मध्ये ग्रामस्थ परिसरातील ग्रामस्थ व्यवस्थापक मंडळ असेल तर ते एक दिवस ठरवतात. अच्छा, म्हणजे देवदिवाळीच्या अगोदर. हो. म्हणजे आपल्या दहिकाला वगैरे असतो त्याच्या अगोदर. होय. अच्छा अच्छा. नाही, पूर्वीपासून या गावचा नागेश्वर दहिकाला उत्सव साजरा होण्यापूर्वी हे संपूर्ण करायचं असतं. अच्छा अच्छा. आपल्या नागेश्वराचा उत्सव आता कधी? आता 2 डिसेंबरला. 2 डिसेंबरला. म्हणजे त्याच्या अगोदर हे गवळदेव असतं. ओके, धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. हे बघा आता जेवण वगैरे तयार होता. मित्रांनो, आपल्या काकांनी चांगल्या प्रकारे माहिती दिल्याने आता थोड्याच वेळात जेवक वाटते. ते बघा झाडाखाली येऊन जेवक बसण्यात मजाच काय वेगळी आहे. बघा ती जेवक नैवेद्य वगैरे दाखवतात त्याच्यानंतर जेवक वाटते. बाकी पूर्ण जंगल आहे बघा इकडे. या साईडला जंगल आहे आणि या साईडला खाली पूर्ण खाडी एरिया. जमतं आता अजून भरपूर गर्दी होते. पाण्याची वगैरे पण सोय केलेली. बघा जेवण बनवतात. बुलामामा आहोत आमचे. बुलामामा किशा काका. गावात तसं काही सार्वजनिक कार्यक्रम असलं की किशा काका बुलामामा यांचं योगदान मोठं असतं जेवण बनवायचं. हे काय भाजी? बटाटा भाजी. काय काय आहे जेवण? बटाटा भोपळा आणि सोलकढी बनवला काय? सोलकढी पण बनवल्या मामाची स्पेशालिटी आहे. किशा काकाने बनवली आहे किशा काका यांनी बनवली. काय नाही, आमच्या मालवणचं स्पेशल सोलकढी. ते सुहास काका ते पण जेवण बनवतात. भाजी तयार होती फक्त झाला की नंतर जेवायला वाटतं. आता लोक हळूहळू जमतात. हे बघा अजून भरपूर जण येतात ते जेवण. या वडच आहे ना, वडाच्या झाडाखाली सगळेजण जेवण बसतात. एरवी या जागेत कोणच नसता आणि आजूबाजूक वस्तीच काय नाही. इथे बाकी कोण नसतात. फक्त आजच्या दिवशी सगळे ग्रामस्थ वगैरे येऊन इथे गवळदेव साजरा करतात. बाकी इतर दिवशी कोणच नसतं इथे. एकदम सुनसान असं वाटतं. इथून रस्ता गेला जुव्यावरती जाऊ पण ते कोणतरी असं चालतं तिथून. बाकी सर्व निर्वस्तिकच आहे. इथे कोणच नसतं. आता नैवेद्य वगैरे दाखवतील आणि त्याच्यानंतर लोकांना जेवण वाढतील. जेवण तयार झालं आहे. नैवेद्याची तयारी करतो जेवाच्या. नंतर या साईडला इकडे खाली सगळे जेवू बसतात.
आता त्याची झाडू मारून होणार नाही त्याची. आता देवाच्या नैवेद्याची तयारी झाली आहे. आता ते नैवेद्यात पाणी सोडल्याने की इकडे बाकी लोक जेव बसले ते जेवतील नंतर. पाणी सोडून झालं. आता बाकी लोकांना जेवण वाढते. सगळे जेवून बसले बघा. बोलवतात बघा. आता हे पण जेवून बसतो. सगळे रांगेत जेवून बसलेले बघा. अजून पण लोक येतले. ते जेवढी येते तेवढी बसले. मोठा वडाचा झाड आहे. त्याच्या खाली लोक ही जेवण्याची मजाच वेगळी असतात. मस्त वाटतं बघा. इकडे शांत एकदम थंड वातावरण. आता दिसलंच. अरे आधी तू खाताना बोललाय तो अडकात खायचा. झाडाची सावली आहे. काय म्हणतो तू? जेव. अरे डाळ तरी येऊन देवायचा. लवकर किती भात घेतला ना बघा. एका पुरले होय आजच्या दिवसात. होय हात दाखवता ते होय पुरले. असं कोणाकडे येतं द्यावा. आजो एका पुरले होय म्हणता. तिथे बस सळकर ड्रायव्हर हा बाबा म्हणता.
पोरगी पण बसली हे सगळं जेव खाव्या समर्थ सगळा संपवायचा टाकायचं नाही कार्तिकी भरपूर जेवण असतं कमी पडत नाही जेवायचं पोटभर जेवण एकट्यान जिलेबी सगळ्यांका पुरवल्या केवढा मोठा काम केलं सुहास साळकरने सुहास साळकर किती सांगितलं एकट्यान पुरवल्या सगळ्यांका जिलेबी पण सांगायची ना मागच्यांका ठेवलं ना थोडं सांगा नको मागच्यांका ठेवलं ना हा एकट्यान पुरवलंय म्हणता सगळ्यांका जिलेबी दुसरं म्हणता मी भाजी पुरवलंय सगळं खूप हा भाजी का आणि एवढ्या माणसांका पुरात भात भरपूर हा अजून टोपात पण हा मामाचं जेवण कमी नसता भरपूर सोलकढी पण भरपूर केले तर आता मित्रांनो मी पण जेवक बसतोय त्याला भाजी होई ए मामा अरे जरा भाजी बघ बाबा भाजी भाजी तर मी पण आता जेवू बसतोय चला तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आमचा मी पण आता घरी जातोय अजून येतात लोक अजून जेवचे पण असतात भरपूर जेवण अजून जास्त ते लोक जेवून गेले आता घरी आम्ही पण आता निघूया मित्रांनो व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असलात तर बेल आयकॉन दाबू विसरू नका जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील चला तर धन्यवाद.